स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेच्या 21 सप्टेंबरच्या भागात सगळं देशमुख कुटुंब एकत्र बसून गप्पा मारत असतात तेव्हा आजी अनिरुद्धाने अविनाशच्या लहानपणीची आठवण सांगते तर यश आज संध्याकाळी सगळ्यांसमोर भजन सादर करणार आहे असं म्हणतो. हे ऐकून सगळेजण खुश होतात. तेव्हा यश पटकन अविनाशला त्याने हॉटेल मॅनेजमेंट का नाही केलं असं विचारतो. तेव्हा आप्पा त्यांची चूक कबूल करतात आणि या सगळ्यासाठी स्वतःला जबाबदार म्हणतात. त्यावेळी आम्हाला मुलांनी डॉक्टर किंवा इंजिनियर व्हावं असंच वाटायचं असं म्हणतात. तेव्हा अविनाश आप्पांना थांबवतो आणि तो आता जे काही करतोय त्यात खुश असल्याचं सांगतो. बोलता बोलता अविनाश अनिरुद्धला त्याची मैत्रीण ललिता कॉन्टॅक्ट मध्ये आहे का असं विचारतो. ललिताचं नाव ऐकून अनिरुद्धला धक्का बसतो आणि तो लगेच विषय बदलण्याचा प्रयत्न करतो. ती कॉन्टॅक्ट मध्ये नसल्याचं सांगतो. तेव्हा अविनाश मुद्दाम ती भारतात परत आली असं म्हणतो आणि तिच्या नावाने चिडवू लागतो. तो सगळ्यांना लहानपणी अनिरुद्धला ललिता आवडायची असं म्हणतो. त्यावर सगळेजण अनिरुद्धला चिडवू लागतात. तर आजी तिला आजच गणपतीला बोलाव असं म्हणते. तेव्हा अनिरुद्धला अजून पळून जातो. इकडे अभि आणि अनघा पेपर प्लेट्स आणण्यासाठी गौरीच्या घरी जातात. तेव्हा अभि पेपर प्लेट्स लपवतो आणि शोधण्याचं नाटक करू लागतो. अनघा त्याला रंगेहात पकडते. त्या नादात ती त्याचा हात पकडते पण काही वेळाने स्वतःला सावरते. ती निघून जात असताना अभि तिला हात पकडून थांबवतो आणि तिच्यावरील प्रेमाची कबुली देतो. तो दुसऱ्या कोणत्याच मुलीसोबत आयुष्य घालवू शकत नाही असं म्हणतो पण तिचा नकारही तो स्वीकारायला तयार आहे असं सांगतो. तो गुडघ्यावर बसतो आणि अनघाला पुन्हा एकदा लग्नासाठी विचारतो. अनघाच्याही डोळ्यात पाणी येतं. अभिला आपण तिचे हात धरल्याचं लक्षात येतं आणि तो हात सोडून देतो. तेव्हा अनघा त्याला हात का सोडलास असं विचारते आणि त्याचा हात पुन्हा धरते आणि माझा हात कधीच सोडू नकोस असं बजावते. ती त्याच्याकडून तो तिला कधीच सोडून जाणार नाही, दुखावणार नाही असं वचन घेते. अभिला अनघाने होकार दिल्याचं लक्षात येतं आणि त्याच्या डोळ्यातही पाणी येतं. ते दोघंही एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. ते दोघंही एकमेकांच्या मिठीत असताना यश प्लेट शोधण्यासाठी गौरीच्या घरी येतो आणि त्यांना पुन्हा एकत्र आलेले पाहून खुश होतो. यश पाठोपाठ आई सुद्धा येते आणि ते दृश्य बघून खुश होते. यश अभि आणि अनघाला चिडवू लागतो. ते दोघंही लाजतात. आई त्या दोघांनाही एकमेकांशी नीट बोलण्याचा, नीट विचार करून निर्णय घेण्याचा सल्ला देते. अनघा आता ती अभिपासून लांब जाणार नाही असं म्हणते आणि अभिवरील विश्वास व्यक्त करते. ती लग्नाला तयार असल्याचं आईला सांगते. तेव्हा आई खुश होते आणि अनघाला मिठी मारते. आई अभिजवळ जाऊन त्याचा कान पिळते आणि नंतर त्यालाही मिठी मारते. अनघा सुद्धा त्यांच्या जवळ जाते. सगळेजण घरी जायला निघतात तेव्हा आई अनघाचे आभार मानते. या मालिकेच्या आगामी भागात आप्पा आईला अविनाशला कसलं टेन्शन आहे का असं विचारतात. तेव्हा आईला गणपतीच्या आदल्या रात्री घडलेल्या माराबारीचा प्रकार आठवतो पण ती काहीच बोलत नाही. अविनाशवर असलेल्या कर्जाचं सत्य आई अप्पांना सांगू शकेल का? यश आणि अनघाचं लग्न थाटामाटात पार पडणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा आई कुठे काय करते सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त स्टार प्रवाहावर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या अपडेट आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबर्स.